नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी कटाची आमटी बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा ही येळवणी आहे, डाळ शिजवलेलं पाणी आहे बघा, हे नितळून काढायलेलं पाणी आहे। एवढं घट्ट आहे बघा। जर तुम्हाला आमटी अजून पातळ पाहिजे असली तर अजून थोडंसं पाणी टाकलं तरी चालते। एक ग्लास पाणी अजून ह्याच्यामध्ये जाईल। नाही तर काय करायचं माहिती आहे का, डाळ शिजल्यानंतर डाळ बी थोडीशी ठेवायची आणि तिला बारीक करून ह्याच्याबरोबर टाकायची, छान लागतं। पण ही घट्ट आहे बघा, हे खाली पण राहिलेलं आहे, एकदम असं घट्ट असं आहे। तर ह्यासाठी बघा कटाच्या आमटीसाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, खोबरं लागणार आहे, सुकं खोबरं, एक गड्डी लसूण आहे, कोथिंबीर आहे, अर्धा इंच आलं आहे। हे सगळं मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे। खोबरं किती आहे माहिती आहे का, अर्ध्या वाटीची बी अर्धी वाटी आहे बघा। तर हे आता मी कुटून घेणार आहे। ह्याच्याबरोबर हे सगळं आलं लसूण आणि कोथिंबीर बारीक कुटून घेणार आहे मी, बारीक एकदम बघा कुटून घेतलेलं आहे। हे असं कुटण्यामुळे काय होतं माहिती आहे का, एक नंबर चव लागतं। अशा पद्धतीत बघा, एकदम बी बारीक गाळ नाही केलेला असं बघा, दरदर असं पाहिजे। तोप गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। कटाची आमटी म्हटलं की थोडंसं तेल जास्त घालायचं। तर 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे। तेल चांगलं कडक गरम होऊन देऊ द्या आणि आवडीनुसार तुम्ही तेल घाला, कमी जास्त तुमच्याप्रमाणे। तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे। 1 चमचा जिरे मोहरी, जिरे जरा जास्त टाकायचं, कढीपत्ता आणि जो आपण हा मसाला कुटला होता ना तो टाकायचा आणि चांगलं परतून घेऊ याला। बारीक गॅस आहे आणि हे चांगलं परतून घेतलेलं आहे बघा, कसा कलर छान असा आलेला आहे। आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला मिक्स करून घेतले। आता ह्याच्यामध्ये ही आपलं कोल्हापुरी मसाला, ह्याची पण रेसिपी टाकलेली आहे मी, ही 2 चमचे टाकणार आहे। तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करा। मिक्स करून घेऊया तेलात। ह्या मसाल्यामध्ये हा थोडासा पण मसाला चांगला परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे बघा चांगलं। गॅस आपला अजून पण मीडियमच आहे। आता ह्याच्यामध्ये हे आपलं डाळीचं पाणी, जी येळवणी म्हणतात ह्याला, ही जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल ना तर ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघा पुरणपोळीची, त्याच्यामध्ये मी सगळं डिटेलमध्ये दाखवलेलं आहे। आता हे आपण टाकून घेऊया। असा तडका बसला पाहिजे म्हणजे चांगली अशी आमटी चवदार अशी होते। आता ह्याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी ओतणार आहे, गरम पाणी बघा, हलकं गुणगुणं पाणी आहे, अर्धाच ग्लास ओतलं बघा। आणि ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आणि आमटी आपण चांगली उकळून देऊया। आमटी बघा अशी उकळून घ्यायची, एकदम कडक चांगली अशी उकळी फुटली पाहिजे तिला, म्हणजे एकदम चवीला एक नंबर लागते। आता हिला आपण चांगली उकळून देऊया बघा। ह्याच्यात आता आपण कुटून कोथिंबीर टाकलेली आहे बघा। 1 ग्लास मी पाणी टाकलं तरी बघा एवढी घट्ट आहे, अजून सुद्धा ह्यात पाणी जाऊ शकतं। आता ह्याच्यामध्ये वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया। अशा पद्धतीत बघा कटाची आमटी असते। जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।